वैभव, नावाप्रमाणेच वैभव असणारा, वैभवशाली मन असणारा माझा भाऊ वैभव. वैभव म्हणजे खरोखरच माझ्या माहेरचं वैभव होतं. आम्हा भावंडांमध्ये सर्वात लहान, सर्वांचा लाडका, तितकाच खोडकर, सर्वांचा ओरडा खाणारा वैभव, आईदादांचा श्रावण बाळ, आम्हा दोघं बहिणींचा आधार, बेस्ट फ्रेंड, आमच्यापेक्षा वयाने लहान असला तरी मोठ्या भावाप्रमाणेच भूमिका निभावणारा वैभव, जबाबदारी पेलणारा वैभव. भाऊ हा शब्द उलट वाचला तर उभा असा होतो. सदैव बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा वैभव, सर्वांना मदतीला तत्पर असणारा वैभव, प्रियंकाचा जीवनसाथी, आरोही आरुषचे पितृछत्र वैभव, भाच्यांचा लाडका मामा, प्रत्येक सुट्टीत भाच्यांना न्यायला येणारा, त्यांचे लाड पुरवणारा, त्यांचा प्रत्येक वाढदिवस हौशीने साजरा करणारा वैभव, सर्वांच्या मनावर अधिराज्य करणारा, साध्या सरळ मनाचा वैभव, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणजे वैभव, सतत हसतमुख राहणारा वैभव, नाही हा शब्द ज्याच्या शब्दकोशातच नव्हता असा वैभव. एक दिवस अचानकच आम्हाला सोडून निघून गेलास. नियतीचा क्रूर खेळ. नेहमी सर्वांना प्राणवायू देणारे झाड, परंतु त्याच झाडाने वैभवचा प्राण घेतला. वैभव या जगातून कायमचाच निघून गेला. आम्हाला सर्वांना पोरकं करून गेलास. तू या जगातून गेलास हे जरी सत्य असलं तरी मन मात्र मान्य करायला तयारच होत नाही. वैभव, तू सतत अवतीभवती असल्याचं जाणवतं. तुझी चिमणी पाखरं तुझी खूप वाट पाहतात रे. खेळण्या बागडण्याच्या वयात परमेश्वराने त्यांना खूप मोठं दुःख दिलं आयुष्यभरासाठी. काहीही झालं तरी मी आहे ना असं म्हणत धीर देणारा वैभव आमच्यात नाही, हा विचारच मनाला पटत नाही. तुझ्या जाण्याने आमच्या आयुष्यात खूप मोठी पोकळी निर्माण झाली, कधीही भरून न निघणारी. सतत उत्साही, हसत राहणारा, धडपडणारा, खूप सारी उमेद असणारा वैभव, तुला परमेश्वराने अल्पायुष्य दिलं. सर्वांच्या मनाला हळहळ लावून गेलास. आमच्या मनाला कायमचा चटका लावून गेलास. तुला उंच भरारी घ्यायची होती. तुझी स्वप्न खूप मोठी होती, पण ती पूर्ण करण्याची संधीच परमेश्वराने तुला दिली नाही. शेवटी काय, तुझी आणि आमची सोबत एवढीच होती, परंतु आठवणी मात्र कायम सोबत राहतील. असा एकही क्षण जात नाही की तुझी आठवण येत नाही. परत येशील का रे वैभव? जिथे कुठे असशील तिथे सुखी राहा, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.